कवितेचं नाव आहे गावाबाहेरचा ओढा। ती यायची दुपारच्या पारी डोसक्यावर टोपलं घेऊन धुणं धुयाला। ती यायची दुपारच्या पारी डोसक्यावर टोपलं घेऊन धुणं धुयाला आणि मी शेळ्या चरायला गावाबाहेरच्या ओढ्यावर। ती यायची दुपारच्या पारी डोसक्यावर टोपलं घेऊन धुणं धुयाला आणि मी शेळ्या चरायला गावाबाहेरच्या ओढ्यावर। मी कपडे पिळून द्यायचो आणि कधी कधी धुवून। मी कपडे पिळून द्यायचो आणि कधी कधी धुवून। ती म्हणायची तू धुतलेले कपडे पांढरे शिपत निघतात। मी कपडे पिळून द्यायचो आणि कधी कधी धुवून। ती म्हणायची तू धुतलेले कपडे पांढरे शिपत निघतात। उचलून खांद्यावर घेतलं की बाबळीच्या शेंगा पाडायची। उचलून खांद्यावर घेतलं की बाबळीच्या शेंगा पाडायची। शेळ्या पोटभर शेंगा खायच्या। शेळ्या पोटभर शेंगा खायच्या। खांदा मजबूत आणि शेळ्या गुबगुबीत झाल्या होत्या दिसत लागायसारख्या। उचलून खांद्यावर घेतलं की बाबळीच्या शेंगा पाडायची। शेळ्या पोटभर शेंगा खायच्या। खांदा मजबूत आणि शेळ्या गुबगुबीत झाल्या होत्या दिसत लागायसारख्या। आणि नेमकं त्याच वर्षी तिचे हात पिवळे झाले। मी उद्ध्वस्त झालो आणि शेळ्या पोरक्या।